हाय टाकलं मी चिपडून. उद्या येईल गॉगलला येईल ना, ग्रुपला येईल. पूर्ण पॅसेज घ्यायचा, पूर्ण पॅसेज. हां काय चल उचला नाही उचलणार का ते कुणाला पब्लिकला देणार आहे, फेकणार का? ऍक्शन घ्या त्याच्यावर. हा मग ते उचलून मग घेणार तेव्हा ऍक्शन होईल ना. नाही ते फेकणार आहे का काय? फेकल ना? कुठे फेकणार आहे? हा आता फेक, आता फेक. ठीक आहे, एकच ह्याच्यात टाक. तुम्हाला ना मस्ती आली. ही दुसरी केस आहे. बाहेर घात नाही कसं घेतलं, बाहेरच्या ऑलआउट कसं करतात? अरे हो साहेब साहेब एक मिनिट हा माणूस कोणाचा आहे ते जरा विचारा त्याला. चौकशी करा, चौकशी आमच्या समोर पब्लिक समोर करा ना. कोणाचा माणूस आहे ते विचारा जरा. रेल्वे स्टेशन मधला आहे की स्टाफचा आहे की कुठला आहे? पहिल्यांदाच बघतोय मी, पण इथं नवीन आलो. अच्छा, मी याला विचारा. मग आहे ना कॅन्टीन वाल्यांचा माहिती असेल ना, कॅन्टीन वाल्यांना. मालक कोण आहे? कुठे राहतो? कुठे आयडी आहे?